चॅनल। शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ। सर्व माझ्या ताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे। आजचा वार आहे रविवार, मुलांना शाळेला सुट्टी होती। सकाळी सकाळी मी इथे आज लवकर उठलेली होती, अराउंड 6:30 वाजता। तर थोडासा ना बारीक बारीक पाऊस सुरू झालेला होता, तर मी आलेले आहे इथे आमच्या टेरेसवरती आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही इथे पाहू शकता। पूर्ण असं हिरवगार चारही बाजूने झालेलं आहे आणि वातावरण खूप सुंदर स्वच्छ असं शांत वातावरण झालेलं होतं। आणि खूप दिवस झाले मी टेरेसवरही आलेले नव्हते, तर म्हटलं चला आज मुलांचा डब्बा वगैरे काही बनवायचा नाही आहे, तर थोडंसं वरती फिरून येऊया। तर 5 ते 10 मिनिटच मी फक्त वरती थांबले, कारण थोडासा पाऊस सुरू झालेला होता, तर लगेच मी घरी आले। त्यानंतर आता इथं किचनमध्ये आलेले आहे, तर इथे मी घेतलेली आहे मिक्स डाळ, ज्यामध्ये तुरीची डाळीचं प्रमाण जास्त आहे। मुठभर मुगाची डाळ आहे आणि मुठभर मसूरची डाळ आहे। तर स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने। त्यानंतर कुकरमध्ये ॲड केलेली आहे। त्यामध्ये मी लाल कलरचा जो गोड भोपळा असतो तो आणि थोडंसं गाजर ॲड केले, खूप सारं पाणी आणि थोडंसं मीठ आणि हळद ॲड केले। बस गॅसवरती ठेवून दिलेला आहे 3 ते 4 शिट्ट्या होण्यासाठी। डाळ शिजत आहे तोपर्यंत साईडला मी माझ्यासाठी चहा बनवत आहे। सध्याला पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडासा कडक चहा घ्यायला छान वाटतो, तर इथे मी चहा बनवलेला आहे, ज्यामध्ये मी थोडंसं अद्रक आणि गवती चहा वगैरे टाकून तो चहा बनवलेला आहे। आणि थोडंसं जास्त वेळ त्याला उकळू देईल, म्हणजे त्याची टेस्ट अजून छान येते। तोपर्यंत जे इडलीचं स्टँड आहे ते मी स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे, कारण संडे आहे, तर संडे स्पेशल आज मी बनवणार आहे इडली। इकडे चहाही छानपैकी उकळलेला आहे, तर मी घेतलेला आहे। आणि तोपर्यंत इथं डाळीला 1 शिट्टीही झालेली होती। चहा घेतल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे इडलीचं बॅटर, जे मी आदल्या दिवशीच त्याचं प्रिपरेशन करून ठेवलं होतं, ज्यासाठी मी 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घेऊन 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ ती धुवून काढली। एकत्रच भिजवलेलं आहे यावेळेस, नाहीतर मी दरवेळेस ना सेपरेट भिजवते। 3-4 पाण्याने धुतल्यानंतर ना त्यामध्ये थोडेसे मी मेथी दाणे ॲड केले डायजेशनसाठी, आणि बस खूप सारं पाणी ॲड करून 5 ते 6 तास भिजण्यासाठी ठेवून दिले। 5 ते 6 तासानंतर तुम्ही ते पाहू शकता तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत। तर त्यानंतर मग हे मी व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून याला रात्रभर फॉर्मेट होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं। आणि आता ही जी क्लिप तुम्ही पाहत आहात ही आहे दुसऱ्या दिवशीची, तर त्यामध्ये मी थोडासा ना सोडा ॲड केला आहे। सारं व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे ते थोडंसं फ्लफी टाईप बनतं। आणि नंतर मग मीठ ॲड केलेलं आहे आणि पुन्हा ना 2 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे। त्यानंतर साईडला मी इडली स्टँड ठेवलेला आहे गॅसवरती, ज्यामध्ये मी 1 लिंबू कट करून ॲड केलेला आहे, ज्यामुळे जर आपलं इडलीचं जे स्टँड आहे खराब झालेलं असेल तर ते एकदम स्वच्छ निघतं। आणि झाकण ठेवून हे पाणी थोडंसं उकळण्यासाठी ठेवून दिले। तोपर्यंत साईडला जे इडलीचे पात्र आहेत त्याला मी तेल वगैरे लावून ग्रीस करून घेतलेलं आहे। आणि हे पात्र मी डायरेक्ट इडलीच्या स्टँडमध्ये ठेवून ना त्यामध्येच बॅटर सर्व ॲड केलेलं आहे। ही प्रोसेस थोडीशी मला सोपी वाटते। साईडला इडली पात्रामध्ये बॅटर ओता आणि पुन्हा ते पात्र पुन्हा स्टँडमध्ये ठेवा, त्याच्यापेक्षा ना हे जे पात्र आहे ते डायरेक्ट स्टँडमध्ये ठेवून वरतून बॅटर जर ॲड केलं तर थोडंसं लवकर काम आपलं होतं। आता इडली स्टीम होण्यासाठी मी 15 मिनटं ठेवून दिलेली आहे। तोपर्यंत इथे मी नारळाची चटणी बनवायला घेतलेली आहे। तर नारळ जो होता तो मी 1 दिवस अगोदरच कट करून ठेवलेला होता, म्हणजे मला दुसऱ्या दिवशी चटणी बनवायला जास्त वेळ लागला नाही। तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी नारळाचे तुकडे घेतले, थोड्याशा हिरव्या मिरच्या, लसूण आणि चवीनुसार मीठ आणि पाणी वगैरे ॲड करून फिरवून घेतलेलं आहे। तर इथं नारळाची चटणी बनवून रेडी झालेली आहे। बस आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे, पण माझ्याकडे अजून नारळ शिल्लक होता, तर मग मी त्याची जी सुकी चटणी असते ना ती इथं बनवायला घेतलेली आहे। सेम जे साहित्य या चटणीत टाकलं ते या चटणीत ॲड केलेलं आहे। थोडंसं तेल एक्स्ट्रा ॲड केलं आहे, कारण ही जी चटणी आहे ती एकदम अशीच कोरडी छान लागते खायला म्हणून। आणि झालेली आहे ही चटणी बनवून रेडी। चपातीसोबत खाण्यासाठी मला ही चटणी फार आवडते। तर आता इडलीसोबत जी आपल्याला चटणी खायची आहे त्याला इथे मी फोडणी करून घेणार आहे। त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी थोडंसं मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी केलेली आहे, आणि ही जी नारळाची पेस्ट बनवून ठेवली होती ती यामध्ये ॲड केली आणि गॅस लगेच बंद करायचा आहे। या चटणीला आपल्याला उकळवायचं नसतं। तर नारळाची चटणी ही बनवून रेडी झालेली आहे। तर दुसऱ्या बाजूला आता मी सांबार बनवण्याची प्रिपरेशन करत आहे। तर जी डाळ सुरुवातीला शिजण्यासाठी ठेवली होती ती शिजलेली आहे। थोडंसं स्मॅशरने मी ती स्मॅश करून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो भोपळा वगैरे गाजर ॲड केलं होतं ते स्मॅश करून घेतलं आहे। त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल आणि थोडंसं तूप ॲड केलेलं आहे।
गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी केली आणि एक कांदा कट करून ॲड केलेला आहे। कांदा हलका गुलाबी रंगावरती परतल्यानंतर थोडासा टोमॅटो ॲड केला, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट, चवीनुसार लाल मिरच पावडर थोडीशी आणि हळद पावडर थोडीशी ॲड केली, सांबर मसाला ॲड केलेला आहे आणि बस पुन्हा 1 ते 2 मिनटं शिजवून घेतलेलं आहे। थोडंसं पाणी ॲड केलं म्हणजे मसाले जळणार नाही आणि परतून झाल्यानंतर जे डाळ आपण घोटून ठेवलेली होती स्मॅश करून ती ॲड केली, गरजेनुसार ना थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे। बस याला उकळी आली की म्हणजे आपलं सांबर बनून रेडी होईल। तोपर्यंत इडल्याही बनवून रेडी झालेल्या आहेत, तर मी त्या सर्व इथे काढून घेतलेल्या आहेत। पाहू शकतात खूप छान आणि सॉफ्ट बनलेली होती आजची इडली। तर इडलीचं जे बॅटर आहे ना ते हवं तेवढं फुगलेलं नव्हतं, सध्याला ना वातावरण जे आहे ना त्यानुसार इडलीचं बॅटर शक्यतो जास्त फुगत नाही, पण तरीही इडल्या ना खूप सॉफ्ट बनलेल्या होत्या माझ्या। तर झालेल्या आहेत इडल्या काढून आणि या भांड्यामध्ये इथे पाहू शकतात एकदम स्वच्छ भांडं आपलं झालेलं आहे, कारण त्यामध्ये आपण लिंबू ॲड केलेलं होतं। आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग मी इथे देवाची पूजा वगैरे करून घेतलेली होती। इडली बनली होती आज, तर मग देवाला त्याचाच नैवेद्य मी इथे दाखवून घेतलेला आहे। आणि यानंतर मग आम्ही सर्वजण आता नाश्ता आणि जेवण आमचं दोन्ही एकच असणार आहे आज, तर ते करण्यासाठी बसलेलो आहोत। तर इथे आलेलं आहे मिशोचं माझं पार्सल, 3-4 दिवसापूर्वीच आलेलं आहे, पण त्याची जी अनबॉक्सिंग आहे मी आज तुमच्यासोबत करत आहे। याबद्दल मी एक शॉर्ट व्हिडिओही यूट्यूब चॅनलवरती माझा टाकलेला आहे, तिथेही तुम्ही चेक करू शकतात। तर इथे मी काय ऑर्डर केलेलं आहे, तर व्हेजिटेबल स्टोरेज जे कंटेनर असतात ना फ्रीजमध्ये व्हेजिटेबल वगैरे स्टोअर करून ठेवण्यासाठीचे कंटेनर, ते ऑर्डर केलेले आहेत। त्याची जी पॅकेजिंग आहे ती अशा पद्धतीची केलेली आहे आणि एक बॉक्स आहे हा मोठा, खूप मोठी साईज आहे याची, आणि या एका मोठ्या बॉक्समध्ये अजून तुम्हाला 3 बॉक्स छोट्या छोट्या साईजचे मिळतात। तर तेही दिसायला तुम्हाला छोटे दिसत असतील, पण खूप मोठी साईज आहे याची। आणि त्यासोबत मला हे एक व्हेज पिलर जे आहे ना बटाट्याचे भाजीचे वगैरे म्हणजे बटाट्याचे सालपट वगैरे काढण्यासाठी ज्याचा आपण यूज करू शकतो, ते फ्री मिळालेलं आहे। पण ह्याची जी क्वालिटी आहे ती एवढी छान नव्हती, त्याचं जे ब्लेड आहे ते सेपरेट आलेलं होतं, नंतर मी जे जॉईंट केलेलं आहे। आणि हा जो बॉक्स आहे ना तो तुम्ही पाहू शकतात खूप मोठ्या साईजचा आहे, क्वालिटी त्याची खूप छान आहे, एकदम मजबूत प्लास्टिक याचं आहे। त्याचं जे झाकण आहे तेही खूप छान आहे आणि हे जे कंटेनर त्यासोबत मिळालेले आहेत ना त्याचीही क्वालिटी खूप छान आहे, त्याचबरोबर खूप मोठ्या साईजचे ते आहेत। तर तुम्ही हे कंटेनर सेपरेट ठेवू शकतात भाजी भरून, किंवा यामध्ये अशा पद्धतीने ठेवूनही त्यामध्ये भाजीपाला वगैरे स्टोअर करून ठेवू शकतात, किंवा हा जो मोठा बॉक्स आहे ना तो सेपरेट एखादी वस्तू ठेवण्यासाठीही तुम्ही वापरू शकतात। तर मला तर हा प्रोडक्ट खूप आवडला। तुम्हाला जर हा प्रोडक्ट घ्यायचा असेल तर याची जी लिंक आणि कोड आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेल, तिथून तुम्ही परचेस करू शकतात। तर मी याच्यामध्ये व्हेजिटेबल वगैरे भाज्या अशा पद्धतीने ऑर्गनाइज करून ठेवलेल्या आहेत। सध्याला माझ्याकडे गोड भोपळा जो आहे ना त्याची क्वांटिटी खूप जास्त होती, तर म्हणून तो मी सर्व या मोठ्या बॉक्समध्ये ॲड केला आहे आणि दुसरा जो भाजीपाला आहे तो या छोट्या कंटेनरमध्ये ॲड केलेला आहे। नंतर मी हे सर्व जे आहे ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं होतं, बट ते मी रेकॉर्ड वगैरे नाही केलं। तर आता या ब्लॉगचा मी इथे एंड करत आहे। व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ।